गेल्या वर्षी पारंपरिक पद्धतीने मी ऊसाचं हे केलं होतं, खतं वगैरे टाकली होती, तर मला 60 ॲव्हरेज मिळालं होतं. आणि आता मी पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञान शेती केल्यामुळं आता मला त्याचं 80 साधारण ॲव्हरेज येईल असं खात्री वाटते. पाटील बायोटेकच्या तंत्रांमुळं माझा ऊस जाडी चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, पानाची साईजसुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. पेऱ्याचं अंतर हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. माझा ऊस आता 7 महिन्याचा आहे, ते 21 कांड्यावर आहे. आणि अजून 4 ते 5 महिने ऊस तोडणीला टाईम आहे. माझा ऊस आता साधारण 1.5 ते 2 किलो आहे. आणि तो तुटस्थवर साधारण 2.5 किलोपर्यंत जाण्याची 100% गॅरंटी वाटते. त्याच्यामुळे तो 80 टनापर्यंत जायला काहीच हरकत नाही. गेल्या वर्षी पारंपरिक शेती पद्धतीने मी जो ऊस केला तर त्याच्यात मला साधारण 15,000 रुपये खर्च यायचा. तर ह्या वर्षी मी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरलं तर मला त्या साधारण 20 ते 22,000 रुपये खर्च आला. परंतु गेल्या वर्षीचं माझं 60 ॲव्हरेज आणि यंदा आता मिळणारा 80 ॲव्हरेज, त्याच्यामुळं माझे 15 एकरामागं 300 टन ऊस वाढत आहे. 300 टना जर वाढलं तर 6 लाख रुपये माझं उत्पन्न होत आहे. आणि त्याच्यातून जर वजा खर्च केला 5,000 रुपये एकरी जास्त केलेला तर 1,05,000 रुपयेच खर्च होतो. खर्च वजा जाता मला 5 लाख रुपये पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञान वापरल्यामुळं शिल्लक राहतील. बाकीच्या शेतकरी बंधूंना माझं सांगणं आहे, हे तंत्रज्ञान मी वापरलं, मला याचा फायदा निश्चित दिसून आलेला आहे. त्याच्यामुळं बाकीच्याही शेतकऱ्यांनी ज्याचा 10 एकर ऊस आहे त्यांनी साधारण 1-2 एकराला तरी पाटील बायो तंत्रज्ञान वापरावं आणि रिझल्ट घ्यावं. पारंपरिक पद्धतीने शेती करताना आम्हाला असा कुठलाही अनुभव नव्हता की पिकाला कुठल्या पद्धतीचं खतं द्यायची, नत्र स्फोरद आणि पाला शे किती द्यायचं. परंतु पाटील बायोटेक्सनी ज्या टायमाला आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं की कुठल्या पिकाला किती नत्र स्फोरद आणि पालाची गरज आहे, त्या पद्धतीने आम्ही खतं दिल्यानंतर आम्हाला चांगला रिझल्ट आला. पाटील बायोटेकची खतं आम्ही ज्या टायमाला जमिनीत टाकली तर आमच्या असं लक्षात आलं की आपल्या जमिनीचा पोत हा सुधारल्यासारखा वाटतो आहे आणि त्याच्यामुळे जमीन जास्त भुसभुशीत राहते. त्यामुळं ऊसाच्या पानाची जाडी ही वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा ऊस जाड व्हायला मदत होत आहे. आमच्याकडे आज साधारणतः 6 एकर ऊस, 1 एकर हळद, 1 एकर आलं आणि 2 एकर केळी आहेत. आणि आम्ही सर्व पिकांना पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे. पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आपल्या पिकाची जी ग्रोथ आहे ती खूपच चांगली आहे. आणि हळदसुद्धा आमची ह्यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने आहे. तसेच केळीवर जो करपा आलेला होता तर तो इतर कुठलेही औषध न मारता ह्युमॉलचं आणि याचं ड्रेंजिंग केल्यानंतर आमची केळी सगळ्यात चांगली राहिलेली आहे. आणि गावात एवढा बाकीच्या लोकांच्या याला करपा असूनसुद्धा आमच्या केळीला करप्याची बाधा झालेली नाही. आमचे शेतीचं तंत्रज्ञान पाटील बायोटेकचं पाहून आमच्या गावातल्या जवळजवळ 100 एकर ऊसाला आणि बाकीच्या 50 एकर केळीला लोकांनी हे पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे आणि त्यांनाही त्याच पद्धतीचा चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाने आम्हाला जो अनुभव आला तो अनुभव आमच्या गावातल्या लोकांनी तर घेतलेलाच आहे, परंतु तो अनुभव महाराष्ट्रातल्या इतर शेतकऱ्यांनी सुद्धा घ्यावा आणि आपल्या शेतात पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरून आपल्या उत्पन्नात वाढ करावी. माझे वडील पारंपरिक पद्धतीने शेती करत होते. त्यांच्यानंतर मी सुद्धा त्यांचा पायंडा घेऊन शेती करायला सुरुवात केली. 2002 सालापासून शेती करायला सुरुवात केल्यानंतर मी पारंपरिक पद्धतीने आपला ऊस करत होतो. ऊसामध्ये 4-5 बॅग DAP टाकायच्या, 4-5 बॅग युरियाच्या टाकायच्या आणि 4-5 बॅग पोटॅशच्या टाकायच्या आणि एखादी गाडी 2-2.5 टन कोंबडी खत टाकायचं. अशा पद्धतीने मी ऊसाचं उत्पन्न घेत होतो. तरी मला एकरी 55 टनापर्यंत जास्त खत टाकल्यानंतर 55 टनापर्यंत ॲव्हरेज जायचं. 100 टन ॲव्हरेज काढायचं असेल तर आपल्याला रासायनिक खताबरोबर पाटील बायोटेकचं जी खतं आहेत ह्युमॉल, कॅलनेट आणि रिलीजर ही 3 प्रकारची खतं त्याच्यामधून मिक्स करून द्यावी लागतात. आपण इथून मागं उत्पन्न काढताना ऊस वाढीसाठी सगळं करतो, परंतु मुळाच्या वाढीसाठी आपण काहीच करत नाही. आणि मूळ हे मुख्यतः अन्न ग्रहण करण्याचं, अन्न शोषण करण्याचं साधन आहे. त्याच्यामुळं मूळ वाढीसाठी आपल्याला ह्युमॉल, रिलीजर, त्याच्यानंतर कॅलनेट देणं गरजेचं असतं. हे आम्हाला पहिल्यांदा पाटील बायोटेक्समुळं आम्हाला कळलं. त्याच्यानंतर आम्ही ऊसाची लागवड त्याच पद्धतीने केली. आता बेसल डोसचा आम्हाला असा फायदा झाला की इथून मागं आपण जे असंतुलित खतं जमिनीमध्ये टाकली होती ते उचलण्याचं, तो बॅकलॉग उचलण्याचं काम ह्युमॉलनी केलं. आणि त्याच्यामुळं आत्ता 6-6.5 महिन्यामध्ये ऊसाची उंची
म्हणजे पेऱ्याची जाडी भरपूर झालेली आहे आणि पानाची साईजसुद्धा 4 बोटाच्या जाडी इतकी झालेली आहे आणि ऊस आत्ता आमचा 14-15 कांड्यावरती आहे. पारंपरिक पद्धतीने जेव्हा मी ऊस करत होतो तेव्हा मला एकरी उत्पन्न ऊसाचं 35 ते 55 टनापर्यंत जायचं आणि त्यावेळेस 6 ते 7 महिन्यात ऊसाचे कांड्याची कांडी 9 व्हायची आणि जाडी पण कमी मिळायची. परंतु आम्ही पाटील वायटेकचं टेक्निकल यूज केल्यानंतर आम्हाला आत्ता 6.5 महिन्यामध्ये 14 ते 15 कांड्यावरती ऊस गेलेला आहे आणि आत्ता माझे सगळे प्लॉट एकरी 90 टन ॲव्हरेज निघल अशा स्वरूपाचे झालेले आहेत. आणि पाटील बायोटेकचं टेक्निकल असं आहे की त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीचा डाटाबेस केला जातो, कुठल्या महिन्यात किती प्रमाणात खत द्यायचं, ऊस पिकाच्या वाढीनुसार खत द्यायचं असा त्यांचा डाटाबेस ठरलेला असतो. आज ऊस माझा 6 महिन्याचा झालेला आहे आणि 6 महिन्यामध्ये ह्या ऊसाची पेऱ्यांची संख्या कांड्यांची संख्या 13 ते 14 झालेली आहे आणि अजून 6 महिने हा ऊस शेतामध्ये उभा असणार आहे आणि त्यावेळेस माझ्या अंदाजे माहितीनुसार अनुभवानुसार की ऊसाची कांड्यांची संख्या 28 ते 30 जाईल आणि प्रत्येक ऊसाचं वजन 2.5 ते 3 किलो होईल आणि तसं रेशो काढला तर 100 टनापर्यंत माझं ॲव्हरेज किंवा 100 टनाच्या वर जाईल अशी मला खात्री वाटते. परंतु पारंपरिक पद्धतीने ऊस केल्यानंतर मला जे ऊसाची उंची वाटली आणि पाटील बॅटरी टेक्निक केल्यानंतर जे पेऱ्यांची संख्या जाडी वाटली त्याच्या एकरी माझं उत्पन्न कमीत कमी 30 टनापर्यंत वाढण्याची शक्यता आता आहे आणि 30 टनापर्यंत वाढल्यानंतर मा पारंपरिक पद्धतीने खर्च माझा 15,000 रुपये होत होता आणि आत्ता पाटील बायोटेकच्या पद्धतीने माझा 18,000 रुपये खर्च होतो. एकरी म्हणजे 3,000 वाढल्यानंतर मला 30 टने ॲव्हरेज वाढणार आहे, त्यामुळे माझे पाटील बायोटेकचं टेक्निकल यूज केल्यानंतर प्रति एकरी माझा 60,000 रुपये फायदा होणार आहे. त्यातनं 5,000 रुपये जरी वजा केले तरी मला पाटील बायोटेक टेक्निकल वापरल्यानंतर कमीत कमी 50 ते 55,000 रुपये फायदा हा नक्कीच होणार आहे. तर आम्ही पारंपरिक पद्धतीने पूर्वी शेती करत होतो, तर आम्ही आधुनिक पद्धतीने करायचे ठरवले. पारंपरिक पद्धतीने करत होतो त्यावेळेस सरासरी आम्हाला 35-40 टनाचं ॲव्हरेज देत होतं. आम्ही सरासरी या वावरात 4 वर्ष शेती करतो, तर त्या शेतीत सरासरी आम्हाला 40 टनापर्यंत ॲव्हरेज द्यायचा तर आम्ही आधुनिक पद्धतीने शेती करायची ठरवली. तर आम्हाला दुमळा साहेब भेटले, मग ते म्हणले असं असं तंत्रज्ञान आहे, त्या पद्धतीने त्यांच्याकडून तंत्रज्ञान घेतलेलं आहे. तर पहिला डोस आम्ही त्यांचा बेसळ दिला की ह्युमॉल कॅलनेट आणि एक लिरिझर आणि DAP आणि पोटॅश याचे मिक्सचर खत करून आम्ही त्यांच्या कंपनीच्या त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही डोस दिला. तर आता त्याचे 2 डोस अजून 1 डोस आमचा बाकी देणे. तर त्या तंत्रज्ञानाचा आम्हाला एवढा फरक जाणवतो आहे की जवळजवळ डबल आता आमची ऊस 7 महिन्याचे झाले. सरासरी 14 ते 15 कांड्या ऊस आत्ता आहे, ह्यापूर्वी 7 महिन्याचा ऊस सरासरी असायचा 9 ते 10 कांड्यापर्यंत. तर त्याचा ॲव्हरेज आता आम्हाला लक्षात आलेलं आहे की बा आता आपल्याला ॲव्हरेज देईन डबलपर्यंत. तर सरासरी आम्हाला 70-80 टनाचा ॲव्हरेज अपेक्षित आहे. तर पाटील बायोटेक तंत्रज्ञान वापरल्यापासून ज्या कांड्यांची जी लांबी, तर पूर्वी आम्ही पारंपरिक शेती करत होतो त्याची कमी जास्त लांबी असायची, काही छोटे काही मोठे. तर पारंपरिक पद्धतीने त्याच्यात रिझल्ट वाटत नव्हते, आता याच्यात रिझल्ट असे आले, त्याची वेट वाढले, वजन वाढले आणि लांबी वाढली, त्याच्यामुळं आता सरासरी ऊस आमचा 1 किलोच्या आसपास आहे. आणि फुटवा तर त्याचं एक बॅटाला त्याचे 13-14-15 पर्यंत काही काही फुटवे आहेत. तर पानाची रुंदी चांगली आहे, त्याचे कलर चांगले आहेत, निरोगी दिसतो आहे, त्याला यावर्षी काही रोग नाही आलेला. आमच्याकडे येत होते त्यावेळेस रोग यायचे त्याला, पूर्वी मोयोबी व्हायचे, आता ते काही येत नाही त्याला. यापूर्वी आम्ही जी खतं देत होतो त्याला आम्हाला अंदाज नसायचा की बुवा कमी टाकायचं जास्त टाकायचं आणि किती टाकावं प्रमाण बी माहीत नव्हतं. तर आम्हाला कंपनीची माणसं भेटल्यापासून तुम्हाला साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस रिक्वेस्ट केलं आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात येऊन त्यांनी शेतात माहिती दिली तुम्ही ही खतं वापरा ती खतं वापरा, मग आम्हाला त्यांनी सांगितल्यापासून आम्ही ती वापरल्यामुळं आमच्या शेताची पोतही सुधारला, त्याच्यामुळं पिकंही व्यवस्थित आहे आत्ता, त्याच्यामुळं समाधानकारक आनंदी वातावरण वाटतं शेतात आल्यानंतर. ह्यापूर्वी आम्ही जे शेताला रासायनिक खताला जे खर्च करायचं की बुवा सरासरी 7-8 हजार रुपये आमचा सरासरी एकरी खर्च यायचा, आता तो खर्च आमचा 13 ते 14 हजारापर्यंत गेला आहे. तर त्याचं उत्पन्नही आम्हाला 35 टनापर्यंत वाढले. तर त्याचं उत्पन्न आम्हाला पूर्वीपेक्षा 35 टन ऊस वाढला तरी 2,000 रुपयाने गेला तरी 70,000 रुपये वाढतात, मग जरी 7,000 रुपये 8,000 रुपये जर जास्त जात असेल तरी ते काय आम्हाला अवघड वाटत नाही. आणि यापूर्वी आम्ही कोंबड खतं वगैरे वापरायचं तर खतं खर्च तेवढा होतच होता, आता ते वापरायचंच नाही इथून, आता इथून पुढं काही गरज नाही त्याची ना. आमच्याकडं आता आम्ही यावर्षी 17 एकरासाठी आम्ही यांच्याकडून फार्माला घेतलेला आहे यांचा पाटील बायोटेकचा. तर राहिलेल्या शेतीसाठी आम्ही पुढल्या वर्षी आमच्याकडे 40 एकर क्षेत्र आम्ही चौगभावी, तर त्यासाठी आम्ही सगळ्या शेतीला घेणार आहोत. तर राहिलेल्या मराठ्याच्या शेतकऱ्यांसुद्धा यांची खतं घेऊन उत्पन्न वाढवा. आणि ह्या वर्षी आम्हाला जसं 70-80 टनाचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे तर पुढल्या वर्षी आणखी 100चं कसं मिळेल ही अपेक्षा आम्ही करून
त्यांच्याकडून अपेक्षा घेतो की बा अजून आज याच्यात काय सुधारणा करायची असं आम्ही करू आणि इथून पुढच्या नवीन तरुण पिढींनी सुद्धा आधुनिक शेती वळावी आणि नोकरीच्या मागं बनबन फिरण्यापेक्षा आधुनिक शेती केली तर उत्पन्न डबल वाढते आहे या शेतीसुद्धा. आमच्या शेजारी अर्जुन कुंडली गायकवाड यांचं शेत आणि आमचं शेत शेजारी आहे. त्यांच्या ऊसाचा फुटवा पाहिला, त्यांच्या ऊसाच्या एका खोडाला कमीत कमी 15 ते 16 ऊस आहेत, तर आमच्या ऊसाला 12 ते 13 अशा प्रमाणात काही बेटांना 11 ऊस आहे. त्यांनी पाटील बायोटेक्स कंपनीचं खत त्यांच्या शेतीला वापरले. आमच्या फक्त 8 ते 9 इंचच एवढ्या प्रमाणात आहे. यांच्या कांड्याची लांबी जर पाहिली तर कमीत कमी 11-12 इंचापर्यंत भरत्यात आणि त्यांच्या ऊसाच्या कांड्याची लांबी भरपूर असल्यामुळं आमच्या कांड्यांची लांबी आपरी आणि त्यांच्या बॅटाचे जे ऊस मोजले ते 15 ते 16 ऊस आहे. आमच्या का बॅटाचे उंची जर बॅटांचे ऊस मोजले गेले ते फक्त 8 ते 9 ऊस आहे. ते 8 ते 9 ऊस आहे पण त्याचं वजन पाहिलं तर आमच्या ऊसाचं 1/2 किलो वजन भरेन. यांच्या ऊसाचं आज आजच्या परिस्थितीत वजन जर पाहिलं ना यांच्या ऊसाचं 1 ते 1.25 किलो वजन भरेन. सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात जेवढे शेतकरी ना त्यांच्या समजा 10 एकर शेती, माझ्याकडे 5 एकर शेती, मी 2 एकरासाठी लगेच आजच घ्यायचं ठरवले, पण सर्व शेतकऱ्यांनी ना कमीत कमी 1 एकराचं 2 एकराचं बायोटेक्स पाटील बायोटेक्सचं खत घेऊन तुम्ही वापरा आणि ते जोमदार ऊस कसे येतात हे पहा. 1 नंबरचं पीक येतं आणि त्याचं जर आपलं पहिलं 30 टन 35 टन ऊस निघत असणार तर आजच्या पूजेच्या माझ्या हिशोबाने गायकवाडांचा ऊस आहे ना कमीत कमी 70 ते 75 टन निघन आणि आमचा आजच्या जर हिशोबाने जर नाही खत टाकलं तर 35 ते 40 टन ऊस निघू शकतो. इतका मोठा बदल आहे.